विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह आर्ट बाय नवनाथ या चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण निसर्गनिर्मित वस्तू केळी याचे सोप्या पद्धतीने रेखाटन व रंगकाम करणार आहोत. रेखाटन करत असताना रेखाटन हे हलक्या हाताने म्हणजे फिकट रेषांनी करायचे आहे. आपल्या समोर मांडलेली जी वस्तू आहे तिचे निरीक्षण करून व कागदाला शोभेल एवढ्या प्रमाणामध्ये रेखाटन करायचे आहे. रेखाटन झाल्यावर या रेखाटनाचे रंगकाम आपण पोस्टर कलरमध्ये करणार आहोत. त्यासाठी आपण क्रोम येलो, लेमन येलो, येलो ओकर, ब्राऊन, ब्लॅक व लाईट ग्रीन तसेच फिकट छटा करण्यासाठी व्हाईट या रंगाचा वापर आपण करणार आहोत. वस्तूचे जर निरीक्षण केले असता आपल्याला समजते की डाव्या बाजूला प्रकाश व उजव्या बाजूस गडद छटा दिसते आहे. त्याचप्रमाणे आपल्याला रंगकाम करायचे आहे. रंगकामाची सुरुवात आपण क्रोम येलो व लेमन येलो या दोन्ही रंगाच्या मिश्रणातून केलेली आहे. उजव्या बाजूस गडद छटा असल्यामुळे आपण क्रोम येलो व लेमन येलोमध्ये येलो ओकर व थोडासा लाईट ग्रीन मिक्स केलेला आहे. रंग मिक्स करत असताना ते ओल्यातच मिक्स करायचे आहेत, त्यामुळे रंग व्यवस्थितपणे एकमेकांमध्ये मिक्स होतात. Thank you.
वस्तूंमध्ये सावली दिसत असल्यामुळे आपण त्या ठिकाणी क्रोम येलोमध्ये येलो ऑकर व ब्राउन कलर एकत्र केलेला आहे. डाव्या बाजूस प्रकाश असल्यामुळे आपण त्या ठिकाणी व्हाईट रंगाचा वापर केलेला आहे. देठाचा भाग गडद असल्यामुळे आपण त्या ठिकाणी येलो ऑकरमध्ये ब्राउन कलर एकत्र केलेला आहे. तसेच देठाच्या भागावर लाईट ग्रीन हे दिसत आहे, त्यामुळे आपण तिथे लाईट ग्रीन हे वापरलेलं आहे. देठाच्या वरच्या भागास रंगकाम करत असताना आपण त्या ठिकाणी ब्राउन कलर व येलो ऑकर हे रंग वापरले आहेत. तसेच काही ठिकाणी लाईट शेड असल्यामुळे त्या ठिकाणी आपण व्हाईट रंगाचाही वापर केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही वस्तूच्या मध्ये आपण ब्राउन रंगाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या दोन्ही वस्तू वेगवेगळ्या आहे हे सहज समजून येते. Thank you.
लाईट, मिडल व डार्क छटा दाखवून झाल्यावर वस्तूवरचे स्ट्रक्चर म्हणजे बारकावे आहेत ते आपण दाखवणार आहे. त्यासाठी आपण ब्राऊन व ब्लॅक रंगाचा वापर करत आहोत, त्यामुळे वस्तूचे रंगकाम पूर्ण झाल्याचे आपल्याला समजते. विद्यार्थी मित्रांनो, वस्तूचे रंगकाम पूर्ण झाल्यानंतर वस्तूची शाडू म्हणजे सावली आपल्याला दाखवायची आहे. त्यासाठी आपण पर्शियन ब्ल्यू व क्रिम्झन रेड हे दोन्ही रंग मिक्स केलेले आहे. वस्तूची शाडू दाखवत असताना वस्तू ज्या ठिकाणी टेकलेली आहे तिथे गडद छटा व तिथून पुढे फिक्या छटा आपल्याला दाखवायच्या आहेत. वस्तूची सावली दाखवल्यानंतर आपल्याला जाणवते की वस्तू ही एका ठिकाणी ठेवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या चित्रांचे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या यूट्यूबवरील क्रिएटिव्ह आर्ट बाय नवनाथ हे चॅनल सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.